हैदराबादी वेज दालचा। हाय फ्लेमवर 2 टेबलस्पून तेल गरम झालेला आहे। त्यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकून परतवून घेऊया। मीडियम टू हाय फ्लेमवर कांदा ब्राऊन होईपर्यंत परतवून घेऊया। कांदा ब्राऊन झालेला आहे। 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकून कच्चा वास जाईपर्यंत परतवून घेऊया। 1 हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, 2 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद आणि 1 टेबलस्पून धणे जिरे पावडर टाकूया। मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। 1 मोठा चिरलेला टोमॅटो टाकूया। टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेऊया। टोमॅटो शिजलेले आहेत। त्यात भिजलेली चणा डाळ टाकूया। मी अर्धा कप चणा डाळ 3 तास भिजवून घेतली होती। 2 मिनिटे हाय फ्लेमवर परतवून घेऊया। 1 कप गरम पाणी ऍड करूया। झाकण लावून 3 शिट्ट्या घेऊया। 3 शिट्ट्या झालेल्या आहेत। कुकरची वाफ जिरलेली आहे। लीड ओपन करूया। डाळ मॅश करून घेऊया। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू सुनील साहू। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउट मध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। डाळ मॅश करून झालेली आहे। गॅसची फ्लेम ऑन करूया। हा अर्धा किलो दूधी लांबट कापून घेतलेला आहे, तो ऍड करूया। तुम्ही हा दालचा पुलाव, भात, नान आणि चपाती सोबत खाऊ शकता। अर्धा टीस्पून गरम मसाला, थोडी कोथिंबीर आणि 2 टेबलस्पून चिंचेचा कोळ टाकून मिक्स करूया। गॅसची फ्लेम हाय करूया। अर्धा कप गरम पाणी टाकून लीड लावूया आणि 2 शिट्ट्या घेऊया। शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफ जिरली आहे। लीड ओपन करूया। दालचा रेडी आहे। आता दालच्याला फोडणी देऊन घेऊया। त्यासाठी तडका पॅन मध्ये 1 टेबलस्पून तूप गरम करून घेतलेला आहे। त्यात अर्धा टीस्पून जिरं, 1 लाल मिरची आणि अर्धा टीस्पून लाल तिखट टाकूया। फोडणी तयार आहे। दालच्यावर टाकूया। टेस्टी हैदराबादी दालचा रेडी आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।